नमस्कार मित्रांनो, टेक्निकल sunil खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, माझे नाव sunil खुडे. मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आरसा, स्टिकर आरसा मित्रांनो. तर मित्रांनो, हे मी ब्लूर केलेलं आहे, नाही तर मला व्हिडिओची क्वालिटी एवढी खराब कशी काय, ते मी सिक्युरिटीसाठी ब्लूर केलेलं आहे. त्याच्यावर माझा ॲड्रेस आहे त्याच्यामुळे. तर मित्रांनो, हा जो स्टिकर जो आहे तो मी का मागवला, मी तुम्हाला त्याच्या मागचं कारण सांगतो. काय होतं मित्रांनो, मी लहान होतो, खेळत होतो, तेव्हा बॉल लागला आरशाला, चांगला मोठा आरसा होता आणि माझ्या चुकीमुळे तो आरसा फुटला, तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर तेच मला पुन्हा करायचं नाही. आता काय मी लहान राहिलो नाही म्हणा, पण तरीसुद्धा सांगू शकत नाही, आपला हात लागतो, फुटतो, हे होतो, म्हणून हा स्टिकर मागवला आहे. खरं म्हणजे हे यूट्यूबलाच बघितलं होतं मी व्हिडिओमध्ये, शॉर्ट्समध्ये, की असे स्टिकर्स तुम्ही बघू शकता, आहेत मिळतात, म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवलेले स्टिकर्स. तर मला तो आवडला. ओव्हल शेप आहे त्याचा आणि चांगला दिसायला आहे, मस्त आहे. तर आपण जास्त वेळ वाया नको घालवायला, आता आपण याचं अनबॉक्सिंग करूया. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगतो, कधी पण एक नाही, कधीही आपण, तुम्ही जर यूट्यूबर असाल किंवा नसाल, पण काय करायचं, कधी पण, हे बघा इथं आरसा दिसतो, दिसतं का, कधी पण आहे का नाही, तुम्ही यूट्यूबर असाल किंवा नसाल, प्रथम काय करायचं, तुम्ही कधी पण अनबॉक्सिंग करतात त्यावेळेला व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. कारण फ्रॉड असेल, काही चुकीचं दिलं असेल तर आपल्याला ते पुरावा आपल्या प्रकारचा राहतो, की बाबा आपल्याला जे पार्सल जे मिळाले आहे ते एकदम फॉल्ट आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे तुम्ही कधी पण व्हिडिओ करत जा, तुम्ही यूट्यूबर असाल किंवा नसाल. ऑनलाईन जर मागवत असाल तर, नाहीतर गरज नाही त्याची. तर हे बघा मित्रांनो, हा आहे आरसा. हा मोडत पण नाही बघा, जरा असंच करतो नाही. तर मित्रांनो, हा आहे तो आरसा. आज 9 तारीख आहे, 9 फेब्रुवारी 2023. आजच्या दिवशी हे आलेलं आहे. आणि याचा एक्सपिरियन्स यूज सांगेन, कसा आहे, चांगला आहे, काय आहे, वाईट आहे. आणि आता ह्याच्या बाबतीत जे काय होईल मित्रांनो, जे काय होईल, म्हणजे खराब होईल, बेकार होईल, काय होईल, तर त्याचा मी एक्सपिरियन्स यूज तुम्हाला सांगतो, वापरलेला अनुभव मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. आणि अजून एक मित्रांनो गोष्ट, आता आम्ही जिथं राहतो ते आम्ही तात्पुरतं राहतो आहे, कायम न राहत. तर आम्हाला हे पुन्हा घेऊन पण जायचे वापस. तर मी तुम्हाला एक रिकमेंडेड करीन की ते एक पट्टी आहे, तुम्हाला सांगतो मी, ती डबल ग्लूवाली. तर ती इथं लावायची, इथं एक लावायची, इथं एक लावायची. जरा कडक पुट्टा आहे खरं, म्हणजे पुट्टासारखं फील आहे, व्हायचा पुट्टा असतो ना तसा. तर इथं तुम्हाला सांगतो असं ती चिकटपट्टी लावा, निघाला अशी, पूर्ण स्टिक करू नका. आता कायमस्वरूपी एखाद्या घरात तुम्ही जर राहत असाल तर काय टेन्शन नाहीत, म्हणजे तेव्हा तुम्ही स्टिकर लावून टाकला तरी चालेल. म्हणजे जर तुम्ही तात्पुरत्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर मी रिकमेंडेड करेन की तुम्ही इथं जे ग्लू टेप असते ते लावा, दोन्ही बाजूने जो ग्लू असतो त्याला तो लावा, जेणेकरून काय होईल मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नंतर ते काढता पण येईल. आणि मग मी तुम्हाला सांगतो याच्याविषयी काय आहे, काय नाही, कसं आहे, चांगला आहे, काय आहे, आणि याचा एक्सपिरियन्स यूज मी देत राहणार. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, ना ह्याला पाणी ओतायचे, पाणी मारायचे नाही, आणि ह्याला रब पण करायचा नाही, तो घासायचा नाही, पुसायचा नाही, ह्याला फक्त स्टिक करायचा बस. पण ह्याला हात लावायचा नाही मित्रांनो. तुम्ही जर त्याला हात लावला तर हा खराब होईल. हा खरं म्हणजे पेपरसारखा आहे, पण पेपर पण नाहीत का, म्हणजे एकदम असं पातळी नाही, जाड पुट्ट्या, असं वाटतं जाड पुट्ट्याला तो काचेचा नाही का पेपर असतो तो लावलेला आहे, असं सेम टू सेम वाटतं. पण बघू आता जे काय ते मी सांगतो तुम्हाला त्याच्याविषयी. व्हिडिओमध्ये जे बाकीचे यूट्यूबर्स जे बनवतात तसंच दिसतं आहे ते सेम टू सेम रिअलमध्ये. पण आता पण रिअलमध्ये मी सांगतो जे काय आहे ते तुम्हाला.